गोपाल कृष्ण भगवान की जय। शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरि एकी वेशा एकी राती एथ सकाम बहुत एती ते जैसे कलहो करिती तैसी गति याज्ञिका। भगवान श्री पांडुरंग राय संत ज्ञानोबा राय तुकोबा राय संत मोतीराम महाराज गुरुवरी मारुती महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आपण एकनाथी भागवताचं चिंतन करत आहोत। सर्वजण मिळून भगवान गोपाल कृष्णाची नाथबाबाची सेवा करूया। कथेचं अनुसंधान अशा प्रकारे सुरू आहे। आमचे भगवान श्रीकृष्णजी उद्धवजीला याज्ञिकांची स्थिती सांगत आहेत। बाबा उद्धवा, अरे कर्मवादी कर्मठ लोक म्हणतात ना, यज्ञ करा आणि स्वर्गाचं सुख घ्या। स्वर्गाचं सुख कसं असतं सांगतो बाबा। ज्याप्रमाणे वेशा एकटीच असावी, रात्रही एकच असावी आणि तिच्याकडे येणारे लोक अनेक असावेत, मग ते जसे त्या स्त्रीसाठी भांडणं करतात त्याच पद्धतीची स्थिती याज्ञिकांची स्वर्गातल्या सुखासाठी होते बाबा। का शुणी जैसी ऋतुस्नात तिसी भोगू येते श्वान बहुत परस्पर गुरगुरित तैसा स्वर्ग भोगत सकाम। बाबा उद्धवा, नाथ बाबा आणखी शुद्राचा दृष्टांत देतात। ज्याप्रमाणे कुत्री आहे, कुत्री म्हणले कुत्री ऋतुस्नात व्हावी आणि जसे मग तिच्या भोवती अनेक कुत्रे जमा होतात आणि ते एकमेकावर नुसते काय करतात, गुरगुरतात, भुंकतात, तसेच हे स्वर्गातले गेलेले सकामी लोक ज्यांना पुण्याच्या बळावर भोग पाहिजे आहे ते तसेच त्या ठिकाणीही जसे कुत्रे त्या भोगासाठी त्या कुत्रीच्या माग, तसेच हे सकाम पुरुष असतात। ते तजासी भोग घडे भोगू जाता अडकोनी पडी भंडीमा होय जगा पुढे सज्ञान तोंडे थुंकते। काय दृष्टांत देतात नाथ बाबा आमचे, कुत्र्यानं त्या कुत्रीला स्पर्श केला आणि काय होतो मग ते कुत्रा त्या कुत्रीमध्ये अडकून बसतो आणि मग नाथ बाबा काय म्हणतात पहा, त्या कुत्रीजवळच तो गुंतून राहतो, त्यामुळं सगळ्या लोकांमध्ये त्या कुत्र्याची काय होते, दुर्दशा होते आणि ते पाहून जे सभ्य लोक असतात ते काय करतात, त्याची किळस करतात आणि त्याच्यावर थुंकतात। तसंच आहे स्वर्गातलं सुख भोगणारे जे सकामी आहेत त्यांच्याकडे पाहून ज्ञानी लोक हसतात। जिचे भोगू जाय सुख अडकल्या ते हो विमुख मैथुन द्वारे गुंतल्या देख थुंकीती लोक मुखामाजी मुखामुखी।
नाथ बाबा सांगतात त्या कुत्र्याची काय अवस्था होते, त्या भोगामध्ये अडकला तो कि तिथंच गुंतून राहतो आणि मग तिचं तिकडं तोंड आणि याचं इकडं तोंड, दोघं एकमेकाच्या विरुद्ध तोंड करून चालत राहतात आणि लोक पाहून त्याच्यावर थुंकतात, म्हणले थुंकतात। तैसी आज्ञिका स्वर्ग प्राप्ती भोगे होय तपच्युती, स्वर्ग भोगी गुंतली आसक्ती विमुख पडती इहलोकी। कुत्र्याचा आणि कुत्रीचा दृष्टांत त्याच्यासाठी सांगितला बाबा, समजावं सकाम पुण्य करणाऱ्या लोकांना, ज्यांना स्वर्गाला जाण्याची इच्छा आहे ना त्यांच्यासाठी आमचे नाथ बाबा बोलतात। तसंच याज्ञिकांना स्वर्गाची प्राप्ती होते पण किती दिवस तिथला भोग त्याला भोगायला मिळतो, जोपर्यंत त्याची तपश्चर्या आहे, पुण्य आहे, आणि भोग भोगत असताना त्याचं पुण्य खर्चत राहतं, संपून जात, आणि एकदा ते पुण्य संपलं की तिथून त्याला ढकलून देतात। परंतु त्याची आसक्ती तर भोगातली थोडीच कमी होत असते, या मृत्यूलोकामध्ये येऊन पडतात बाबा। एवं कृषी वळाची आपरी स्वर्ग प्राप्तीसी विघ्ने भारी, केले कष्ट व्रथा करी भोगू कैशा परी घडेल। ज्याप्रमाणे शेतकऱ्याला पीक घरी येईपर्यंत अनेक कष्ट भोगावे लागतात, अनेक विघ्नाचा संकटाचा सामना करावा लागतो, तसंच या याज्ञिकांना सुद्धा जे स्वर्गाची इच्छा करणारे लोक आहेत त्यांनाही अनेक संकट कष्ट सहन करावे लागतात आणि शेवटी सगळे कष्ट त्याचे वाया जातात। एक मनती कर्म कुशळ आम्ही कर्म हो नेदु विकळ, अछिद्र साधुनी सकळ स्वर्ग सुख फळ भोगू। दवा काही कर्म कुशल जे कर्मामध्ये निपुण आहेत असे लोक म्हणतील, छे भगवान तुम्ही जे बोलायले ते बरोबर नाही, आम्ही असं कर्म करू त्याच्यात बिलकुल काय राहायला ना पाहिजे, दोष राहायला ना पाहिजे, छिद्र नसलेला अशा प्रकारची बात दोषाचा लवले सुद्धा नाही, असं कर्म करू आणि स्वर्गातलं सुख आम्ही भोग। उद्धव ऐसे ही न घडे ते मी सांगे न तुझ पुढे, पंचश्लोकी फाडो वाडे विशद निवाडे पर्यसी। उद्धवा हे कर्मकुशल लोक असे बोलतात ना त्यांच्या बाबतीत, ती सांगतो बाबा पाच श्लोकात सांगतो तुला वर्णन, ऐक जरा लक्ष दे। अरे अंतराये प्रविहतो यदि धर्म स्वनुष्ठितः तेनापि निर्जितं स्थानं यथा गच्छति तत्रुणु, जेने अंतरायन पवती ऐसी अचिद्र कर्मेण वती जरी झाली दैवगती तरी स्थान प्राप्ती ते नश्वर। बाबा उद्धव ऐक, अरे ज्यात मुळीच विघ्न उद्भवत नाहीत अशी निर्दोष कर्म कधी घडतच नाही,
आणि जरी दैव येऊ आणि ती जरी घडली तरी स्वर्ग प्राप्ती कशी आहे? नश्वर आहे, काही दिवसाची आहे काही क्षणाची. कर्मे ज्या स्थाना प्रती जाय तेथ गेली जे जे लाहे ते ते सांगे न मी पाहे सावध हो उद्धवा. कर्म करून ज्या पदाला पोहोचतात ते तिथं गेल्यावर तरी त्यांना काय प्राप्त होतंय ते सर्व तुला मी सांगणार आहे, थोडस लक्ष दे बाबा, असं आमचे भगवान श्रीकृष्णजी बोलतात. उद्धवजी ऐकतात, शुकाचार्य मुनी राजा परीक्षितीला सांगतात, हरिओम तत्सत हरिओम तत्सत हरिओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु, श्री उच्चनार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.